कांग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ने बृजेश दीक्षित को लेकर शिंदे सरकार पर प्रहार किया है। पटोले ने कहा कि सरकार ने रस्ते विकास के लिए एक मंडल की स्थापना की है और इस मंडल के अध्यक्ष के रूप में बृजेश दीक्षित को नियुक्त किया गया है, जिन्हें मेट्रो में भ्रष्टाचार करने का अनुभव है। महाराष्ट्र में भ्रष्टाचार ने पोखरून गेलेले हे सरकार अपन पाहतो आहे। महाराष्ट्र 108 जी नंबर से एम्बुलेंस जी चालते, गरीब रुग्णांना वेळेवर उपचार मिळावा हा दृष्टिकोन ठेवून जुन्या त्या काळामध्ये काँग्रेसने याची सुरुवात केलेली होती, पण आता आपण पाहतो आहे की त्याला एक्सटेन्शन देण्यासाठी जवळपास 10,000 कोटीचा भ्रष्टाचार महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे आणि फडणवीसाच्या सरकारने केलेला आहे हे निदर्शनास येते। सामान्य रुग्णाला वेळेवर उपचार मिळू नये आणि ते तडफडतच मरावे अशा पद्धतीची भूमिका आहे। जी कंपन्यांना यांनी काम दिलेलं आहे ती ब्लॅकलिस्टेड आहे, अनेक राज्यात ब्लॅकलिस्टेड झाली आणि तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये त्याला काम देऊन जवळपास 10,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे। ह्याम नावाची एक योजना रस्ते विकासासाठी येत आहे आणि त्या माध्यमातून यांनी एक अलग महामंडळ केलं, ज्या महामंडळाचा प्रमुख बृजेश दीक्षितला केलं, ज्याला मेट्रोमध्ये भ्रष्टाचार कसा करायचा त्याचा एक मोठा अनुभव आहे। आणि याही ठिकाणी तसंच आता या रस्ते विकासाच्यासाठी एक वेगळं एक मंडळ तयार केलेलं आहे, त्याचा अध्यक्ष बृजेश दीक्षितला केलेला आहे। जेव्हा 25,000 कोटीचे या ठिकाणी त्याच्यातले अभाऊ आणि जास्त इस्टिमेट बनवून त्यामध्ये जास्तीत जास्त मलिंदा कसा खाता येईल आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार कसा करता येईल या पद्धतीचा एक प्रयत्न आता राज्य सरकारने ऐन निवडणुकीच्या काळात सुरू केलेला आहे। उद्या त्याची टेंडरची प्रक्रिया आहे। निवडणुकीच्या काळामध्ये टेंडरची प्रक्रिया का होऊ शकतं आणि कोणाला त्याचा फायदा देऊन राजकीय मलिंदा आणि आर्थिक मलिंदा खाण्याचा जो प्रयत्न जे राज्यातलं जे सरकार आहे ते करते आहे, आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे याची तक्रार करू, वेळ आले तर कोर्टात जाऊ, पण हे जे प्रभाव टाकण्याचं काम निवडणुकीच्या काळामध्ये जे भाजप आणि राज्यातलं एकनाथ शिंदेचं सरकार जे करते आहे त्या सरकारच्या विरोधात वेळ आले तर कोर्टातही सुद्धा आम्ही जाण्याची आमची भूमिका आहे। आणि तातडीनं ह्या पद्धतीचं सत्तेचा दुरुपयोग करण्याचं काम राज्यातलं हे सरकार करते आहे त्याचा आम्ही विरोध करतो आहे।